जसे आपण घेतलेलं रोजचं अन्न पचल्यानंतर शरीरातील भावपदार्थ तयार होतात व शरीराचे पोषण होते. त्याच प्रकारे आपण जो काही रोजचा आहार घेत असतो त्यापासून शरीराच्या सोबतच आपल्या मनाचे सुद्धा पोषण होत असते. मनाचे पोषण होत असताना मग मनाच्या कोणकोणत्या गोष्टींच्या किंवा कोणकोणत्या गुणांचे पोषण होते, तर साधारणपणे मन हे सत्व, रज आणि तम या 3 गुणांपासून मनाचं अभिव्यक्ती होत असते. तर यामध्ये सत्व हा मनाचा गुण आहे, तर रज आणि तम हे मनाचे दोष गणले जातात. तर ज्या प्रकारे घेतलेल्या अन्नापासून ज्या अन्नापासून सत्व गुणाची वृद्धी होते, तो आहार आपण मुख्यतः सात्विक म्हणून गणला जातो. तर ज्या प्रकारच्या अन्नापासून तम आणि रज या 2 गुणांची वृद्धी होते, त्या आहाराला आपण राजसिक किंवा तामसिक आहार अशा पद्धतीची गणना केली जाते. तर कोणत्या प्रकारचा आहार हा सात्विक म्हणून गणला जातो? तर मुख्यत्वे पूर्वीच्या आपल्या ऋषीमुनींनी दूध, तूप, लोणी, चक्का, त्याच्यानंतर गहू, तांदूळ, साखर, पालेभाज्या, फळभाज्या या गोष्टींचा, या शुद्ध शाकाहारी गोष्टींचा सात्विक अन्नामध्ये अंतर्भाव केलेला दिसतो. या पद्धतीचे अन्न खाल्ल्यामुळे मनामध्ये सात्विक भावांची निर्मिती होते. सात्विक भाव कोणते? तर क्षमा, दया, करुणा, त्यानंतर अशा प्रकारच्या व्यक्ती या हिंसेपासून दूर राहणाऱ्या असतात, हिंसा न करणाऱ्या, तसेच इतरांवरती दया दाखवणाऱ्या अशा पद्धतीचा स्वभाव. तसेच त्या अन्नापासून शरीराचे पोषण होणं, आरोग्यप्राप्ती होणं हे अपेक्षित असल्यामुळे आपण सात्विक अन्न खाणं गरजेचं आहे. तर याउलट तामसिक आणि राजसिक आहार कोणता? तर तिखट, चटपटीत, चमचमीत, त्याच पद्धतीनं जे आजकाल आपल्याकडे बाहेर फास्ट फूड बघायला मिळतं, जे झटपट तयार केलं जातं, परंतु जिभेला अगदी संतुष्ट करणारा असा हा आहार जरी असला, तरी त्यापासून मनाच्या राजसिक भावाचं किंवा तामसिक भावाचं पोषण होत असल्यामुळे त्या पद्धतीचा स्वभाव बनत जातो. जसं की उदाहरण द्यायचं झालं तर काही लोक प्रचंड रागीट असतात. खूप किरकोळ किरकोळ गोष्टीवरून तू खूप आदळआपट करतात, चिडचिड करतात. त्यांचा स्वभावच त्या पद्धतीचा बनत गेलेला असतो. सात्विक अन्न खाल्ल्यानंतर मनुष्याच्या स्वभावामध्ये काय परिणाम दिसू शकतात? तर मुळात ही लोक सुख आणि दुःख दोन्ही परिस्थितींमध्ये समस्थितीत राहतात. जसे की सर्वसामान्य माणूस सुख आलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये हुरळून जातो आणि दुःख आलं तर फार दुःखी होतो. असे प्रकार सात्विक गुण असणाऱ्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळत नाही. अशी लोक समस्थितीत राहतात. तसेच अशी लोक प्रचंड दयाळू, तसेच इतरांवरती परोपकारी वृत्ती ठेवणारी असतात. इतर कोणाला कष्ट पडेल, इतर कोणाला त्रास होईल अशा पद्धतीचं वागणं त्यांचं अजिबात नसतं. हिंसेपासून अशी लोक प्रचंड दूर राहतात. तसेच इतरांना मदत करण्याची भावना या लोकांमध्ये असते. त्यामुळे सात्विक अन्न घेणारे लोक सुखी, समाधानी, आरोग्यमय जीवन जगतात व त्यांच्यामुळे इतरांना देखील फायदाच होतो, कोणालाही नुकसान होत नाही. सात्विक अन्न आणि त्याचे गुणधर्म यांचा जर विचार करायचा झाला तर ज्या पद्धतीचा सात्विक अन्न आपण खातो, जसं की दूध, तूप, लोणी, भात, साखर, पालेभाज्या, फळभाज्या, हे अन्न खाल्ल्यानंतर ते ताजं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अन्न ताजं पाहिजे आणि ताजं अन्न असं खाल्ल्यानंतर ते सहजगत्या पचतं. त्यामुळे पचनशक्तीवरती ताण येत नाही, शुद्ध ढेकर येतात आणि शरीराचा क्रियाव्यापार सुरळीत राहतो आणि त्यामुळे एक प्रकारे शरीराला बल मिळून उत्साह निर्माण होतो. त्याच्या विरुद्ध जर आपण राजस आणि तामस आहाराचा विचार करता, जसं की कांदा, लसूण हे जे उष्ण, तीक्ष्ण आणि मसालेदार पदार्थ आहेत, याच्यामुळे रजोगुण वाढून शरीरामध्ये उष्णता, पित्त यासारखे दोष निर्माण होत असतात. तेच जर आपण बटाटा, रताळी यासारखे कंदमुळांचा विचार केला तर हे गुरुगुणाचे पचायला जड असल्यामुळे शरीरामध्ये तमोगुणाची प्रवृत्ती वाढवतात. त्यामुळे काय होतं तर जड अन्न खाल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं आपल्याला निद्रा येते, ते जड अन्न म्हणजेच तमोगुणाचे अन्न असं आपण समजू शकतो. ज्या प्रकारे मनुष्यामध्ये खाल्लेल्या अन्नापासून शरीरामध्ये सर्व धातू आणि दोष यांची निर्मिती होत असते. जसे की खाल्लेल्या अन्नापासून
आहार रस तयार होतो व आहार रसापासून सर्व धातू आणि शरीरातील त्रिदोष जसे की वात, पित्त आणि कफ यांची निर्मिती होते व त्यांच्यापासून शरीराचा व्यापार चालत असतो. त्याच प्रकारे त्याच खाल्लेल्या अन्नापासून आपल्या शरीराच्या मनाचं पोषण मनाचं म्हणजेच आपल्या स्वभावाचं पर्यायाने पोषण होत असतं. तर मनामध्ये सुद्धा 3 प्रकारचे गुण किंवा दोष असतात. जसे की सत्व, रज आणि तम. यापैकी सत्व याला आपण गुण मानलेला आहे आणि रज आणि तम याला आपण मनाचे दोष मानतो. तर सात्विक अन्न जर ग्रहण केलं असेल तर त्यापासून सत्वगुणाचंच पोषण होणार आहे व राजसिक आणि तामसिक अन्नापासून त्या दोषांचं पोषण क्रमशः होत असतं. म्हणून कोणत्या प्रकारचं अन्न मनुष्य खातो त्या प्रकारेच त्या मनुष्याची प्रवृत्ती किंवा त्या मनुष्याचा स्वभाव बनत जातो. उदाहरणार्थ, सात्विक अन्नामध्ये दूध, तूप, लोणी, त्याच प्रकारे साखर, इतर ताज्या फळभाज्या, पालेभाज्या व इतर फळफळावळ यांचा अंतर्भाव सात्विक अन्नामध्ये होतो. अशा पद्धतीचे अन्न ताजे, रुचकर 3 तासाच्या आत जर खाल्ले गेले बनवल्यापासून तर त्यापासून उत्तम आहारच तयार होतो. शरीर तर चांगले तयार होतेच, शरीराचे पोषणही चांगले होते. त्याचबरोबर मनाचे देखील उत्तम पोषण होत असते व मनातील सत्वगुण वाढीस मदत होते. तर सत्वगुण म्हणजे काय? तर अहिंसा, सत्य म्हणजे हिंसेपासून दूर राहणे, सत्य बोलणे. सात्विक गुण सात्विक अन्नामध्ये कशा पद्धतीने येतात याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपण गाईचं दूध लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना सर्वांना आपण वापरतो. तर गाईचं दूध मिळतं कसं? तर गाई जेव्हा आपल्या वासराला पाहते तेव्हा ती पाणावते आणि त्यातून त्या दुधाची निर्मिती होत असते आणि ते दूध आपल्याला मिळतं. तर साधारणपणे त्या गाईच्या आपल्या मुलाप्रती असलेल्या, आपल्या वासराप्रती असलेल्या प्रेमातून उत्पन्न होणारं हे जे दूध आहे त्याच्यामध्ये निश्चितच अतिशय चांगले आणि उत्तम दर्जाचे गुण असणार नाहीत का? त्यामुळे अशा पद्धतीचं अन्न किंवा अशा पद्धतीचं सत्वगुणयुक्त आहार जर घेतला तर त्यामुळे आपल्या देखील मनावरती चांगले परिणाम पाहायला मिळतात. आपण सात्विक अन्न आणि शाकाहार यामध्ये बऱ्याचदा गफलत करतो. तर आपण पूर्ण शुद्ध शाकाहारी आहोत म्हणजे आपण सात्विक अन्न ग्रहण करतो असा याचा अर्थ होऊ शकत नाही. सात्विक अन्न खाल्ल्यामुळे ज्या पद्धतीचे पोटाला किंवा मनाला एक प्रकारचं समाधान वाटतं, तसंच तेच जर आपण खूप तिखट, अतिशय मसालेदार, चमचमीत, चटपटीत खाल्लं तर त्याने जिभेला नक्की समाधान वाटेल, परंतु आपल्या पोटाला, मनाला अजिबात समाधान न वाटता एक प्रकारची चंचलता निर्माण होते व त्यातून जे मनाच्या रजोगुणाचं पोषण होतं त्यामुळे चिडचिड होणं, छोट्या छोट्या गोष्टीवरून आगळापट करणं, खूप जास्त प्रमाणामध्ये हिंसक स्वभाव तयार होण्यासाठी हा अशा पद्धतीचा आहार कारणीभूत ठरू शकतो. जसं की काही लोक काल रात्री बनवलेलं अन्न दुसऱ्या दिवशी सकाळी शिळं झालं तरी खातात. त्याच पद्धतीनं जरी शाकाहारी असलं तरी सुद्धा ते अन्न शिळं झाल्यानंतर त्याच्यामध्ये तमोगुणाची वृद्धी होते आणि तमोगुणयुक्त आहार खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये आळस निर्माण होणं, कोणत्याही गोष्टीमध्ये उत्साह न वाटणं, त्याच पद्धतीने अस्वच्छता, अशुची या पद्धतीचे चुकीचे गुण शरीरामध्ये निर्माण होतात आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्याधी होऊन मनाला देखील त्या प्रकारची सवय लागत जाते. आजकाल पालकांमध्ये सात्विक अन्न किंवा जे आपण सो कॉल्ड दूध, तूप, भात, भाज्या या प्रकारच्या अन्नातून लहान मुलांचं पोषण होईल की नाही अशी शंका असते. वाढत्या वयामध्ये मुलांच्या शरीराची वाढ होत असताना निश्चितपणे पोषण असलेलं, पोषक तत्व असलेलंच अन्न खायला दिलं पाहिजे याबद्दल काही दुमत नाही. परंतु सात्विक अन्न खाल्ल्याने त्यांचं पोषण होणार नाही अशी धारणा मात्र अतिशय चुकीची आहे. कारण लहान मुलांमध्ये जे काही प्रथिनं लागतात, जे काही विटॅमिन्स लागतात किंवा कॅल्शियम म्हणा, मिनरल्स म्हणा, या ज्या काही गोष्टी शरीराच्या वाढीसाठी आवश्यक आहेत त्या सर्वच्या सर्व गोष्टी सात्विक अन्नामध्ये निश्चितपणे आहेत. दुधाला तर आयुर्वेदामध्ये संपूर्ण आहार म्हटलेला आहे आणि ते आजन्मे सात्म्य आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व वयोगटातल्या, सर्व स्तरातल्या लोकांसाठी दूध हा संपूर्ण आहार असल्यामुळे
त्याच्या व्यतिरिक्त इतर वेगळं काहीतरी विशेष देण्याची लहान मुलांसाठी खरंच आवश्यकता नसते. आता मुख्यतः सर्वसामान्यामध्ये पडलेल्या सर्वांना प्रश्न असा असतो की सात्विक अन्न खाणं वगैरे सगळं ठीक आहे, परंतु त्यातून शरीराचं पोषण होतं का? त्यातून सर्व जीवनावश्यक असलेले पोषण मूल्य आपल्याला मिळतात का? तर त्याचं खरं उदाहरण सांगायचं झालं तर हत्तीसारखा एवढा अकरा विकराळ प्राणी शुद्ध शाकाहारीच आहे आणि तो अगदी साधी भाजीपाला आणि वनस्पती खाऊन एवढा धष्टपुष्ट राहू शकतो. तर आपल्याला पोषण मूल्य मिळत नाही तर असं काही मनामध्ये आणण्यात काही शंका नाही आहे. जसं की शरीराला स्निग्ध घटकांची आवश्यकता असते, दुधापासून पण आपल्याला लोणी तुपातून प्रचंड प्रमाणामध्ये शरीराला आवश्यक असणारी स्निग्धता मिळते. तसंच जे काही विटॅमिन्स मिनरल्सची आवश्यकता आहे ती भाजीपाल्यातून फळभाज्यांमधून पूर्ण होताना दिसते. तसंच शरीराला असणारे प्रोटीन्स किंवा प्रथिने ही सर्व प्रकारच्या कडधान्यांमधून डाळींमधून निश्चितपणे आपल्याला मिळतात. दिवसासाठी लागणारा जो काही कॅलरीज आणि प्रोटीन्स फॅट्सचा जो काही रिक्वायरमेंट आहे ती सर्व काही अन्नामधून मिळते. आयुर्वेदामध्ये मनुष्याने आहार कशा पद्धतीने ग्रहण करावा याबद्दल फार सुंदर आणि अगदी डिटेलमध्ये विवरण केलेलं आहे. तर आपण कोणत्या पद्धतीचा आहार खातोय तर तो स्वच्छ, ताजा आणि गरम आणि स्निग्ध असं अन्न एकाग्र चित्ताने शांत होऊन एका ठिकाणी बसून खावायचं आहे. जसं की आजकाल आपण बघतो की लहान मुलं मोबाईल किंवा टी व्ही चालू असल्याशिवाय जेवायला मागत नाही. तसंच जेवण करत असताना त्या मुलांचं पूर्णतः जे त्यांचं मन किंवा लक्ष आहे ते पूर्णतः त्या टी व्हीमध्ये किंवा त्या मोबाईलमध्ये गुंतलेलं असतं आणि तिकडून त्याला भरवलं जातं. मग त्याला भुकेची जाणीव कळत नाही, आपल्याला भूक किती आहे ते कळत नाही, ते अन्न व्यवस्थित चावलं जात नाही. तसंच किती खावं यालाही काही मात्रा नसते. त्याचा जोपर्यंत मोबाईल चालू आहे तोपर्यंत तो खात असतो. अशा पद्धतीचं ओव्हर इटिंग किंवा भुकेपेक्षा अधिक अन्न खाल्लं गेल्यामुळे त्या ठिकाणी नको असलेली शरीरातील धातू किंवा दोष यांची निर्मिती होऊन आजकाल जे बघतोय आपण की कमी वयामध्ये मुलांना खूप जास्त प्रमाणात चष्मे लागणे, त्यांचं खूप जास्त वाढलेलं वजन, मुलांमध्ये एक प्रकारचा आळस किंवा स्थौल्य निर्माण होणं, हे ज्या गोष्टी निर्माण होतात त्याचं कारण जे आयुर्वेदामध्ये सांगितलंय की एकचित्त एकाग्र होऊन अन्नाचं सेवन करावं, त्या गोष्टीचा आपल्याला अभाव आहे. आता महत्वाचा प्रश्न म्हणजे आता या विज्ञान युगामध्ये 21व्या शतकात सात्विक आहाराकडे वळताना काय अडचणी येऊ शकतात? तर सगळ्यात महत्वाची अडचण म्हणजे की आजकाल जे काय आपल्याला अन्न बाजारामध्ये उपलब्ध होतं त्याची क्वालिटी आणि ज्या पद्धतीच्या प्रोसेसमधून ते उत्पन्न होतं आणि आपल्याला अवेलेबल होतं त्याचा असणारा दर्जा या सर्वांचा विचार करणं फार गरजेचं आहे. जसं की आपण मगाशी सांगितलं होतं की गाई वासराकडे पाहते आणि पाणावते आणि मग जे दूध मिळतं त्याच्यामध्ये त्या गाईचं असणारं वासराप्रती प्रेम आणि वात्सल्य ह्या भावनेतून निर्माण होणाऱ्या दुधापासून ज्या व्यक्तीचं पोषण होईल त्याला निश्चितपणेच फायदाच होणार आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण पूर्णतः रज आणि तमगुणांनी युक्त अन्न पदार्थांनी वेढलेलो असतो. म्हणजे अगदी तुम्ही जर का कुठे घाईघाईत निघाला आहात आणि कुठेतरी गाड्यावरती रस्त्यावरती काही पदार्थ बनवायचे चाललेले आहेत तर तो पदार्थ बनवणाऱ्याचा जो उद्देश आहे तो की त्या अन्नपदार्थापासून त्याला काहीतरी मिळावं किंवा त्याच्याकडे अन्नपदार्थ खाणाऱ्या लोकांचं कल्याण व्हावं या उद्देशाने किती लोक स्वयंपाक करत असतील. त्यामुळे ज्या भावनेतून अन्नपदार्थ तयार होतो त्या भावनेपासूनच खरं तर मनाचे पोषण होणार अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीचंच आज पाहतोय आपण की खूप साऱ्या अडचणी आपल्याला आढळून येतात सात्विक अन्नाकडे वळताना. म्हणून हे अन्नपदार्थ आपल्या घरीच बनवणं, आईनं मातेनं किंवा पत्नीनं बनवलेला जो आहार आहे तो त्या व्यक्तीची भावना निश्चितपणे अशीच असते की या अन्नापासून माझ्या बालकाचं, माझ्या पतीचं, माझ्या आई वडिलांचं पोषण व्हावं किंवा त्यांना सुख समाधान लाभावं या उद्देशानं तो आहार बनवला जातो आणि त्यामुळे ते भावना त्या अन्नामध्ये निश्चितपणे उतरते आणि त्यामुळे शरीराचं आणि मनाचं चांगलं असं पोषण होतं असं मला वाटतं.